इतले प्रविषय कळतरी खंच तोंड घेऊन मिगेला उल्लते येत रे तू तू कसने माथून कोरण्या नाका गौरी माये सध्या भितरी तांक दोघांका दैव असतात आम्ही तिथले भितरी हरडीके काम कोण मुकसून घेऊया वेळ कोच नाका वचा वचा अय मा तू तुझ्या मान मर्याद नावे तुका इते इते आमगेर प्लान पूर्ती हुत का होम दले हाँ कसन दल गो तू कसन ह्या कपडा रे ता कसन सांगचिते रुमा बीग गांगेन हाव जागृत रसिल्वे ते दो भितरी ती अम्मणी असपळे ती जिरसाल मिरसांग ती येऊन डिक्की मारून गेली हवा त्याच्या नंतर अंग की एकदम खरोजू खरपून खरपून पूर धरले मग कसं करक म्हणून कळणी पुरा अंगल फपून घेतलंय आणि येऊन उत्कंत नावून कपड पर चेंज करून राहिले आता त्या रूमाला गुचून पळयता थंय कोणे नांती हा मिगेल पूतो सून नाती कोणे नातवे कसं केलं तुम्ही कसं केलं तुमच्याकडे पुरा आराम रसती गौरी माये भिवू नका हा गुलिंबा हे कसं काम केलं तुम्ही दोघ जणांना हार गांडरा बिल पळायला कळलं अयो अयो तिरसान मिरसांगे अशी डिक्की मारल म्हणून लेकील हवे आता कळलंय हे पुरं तू गेले हिकमती का म्हणून यू आर रियली करेक्ट कावेरी माये तू डिक्की मारनो खोजा पिट्टी लावनो चमकल हवा तू खरपून देता पुरा फप्पुली बिगा तो पडले तू चमकली बी कळले आणि पुरा बाहेर राहिली आणि रजिस्टर मॅरेज कोण घेतली सिंपल हा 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 गडे भितर रजिस्टर मॅरेज जाऊच्यात दायना म्हणून म्हाका गोतस इतलं पुरा प्लॅन केलेलं तिथलं सान विषय कळलं म्हणलं क्लिंटवे ते कसन विषय म्हणून करेक्ट सांग गुळिंबा तू एकली बुतोंत म्हण लेक्किल नवे उर्वळी आनी तुका उर्वळी गिरवळी म्हण मोगांत कसन आपेना तू मिगेला अनम तितलेची दायकी नक्की अनम होई नवे सांगी लायक आता तू इतले प्लॅन करताना सुन्मय घरची मिगेलानु अम्म हाव गुंड पूरा ಸೇರುನು ಅಮ್ಮಿವರೆ ಪ್ಲಾನ್ ಕೆಲ್ಲೆ ಫಸ್ಟ್ ಗುಟ್ಗುಟ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಆಫೀಸ್ ವಚನು ಅಮ್ಗೆಲ್ ಪುರ ನಾವ್ ದಿಲ್ಲೆ ಕಡೆರ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಅಮ್ಮಣಿನ ಪ್ಲಾನ್ ಕೆಲ್ಲೆ हे ಮಯ್ಯಕ ಖರ್ಜ ಬಿಟ್ಟಿ ಲೈಲೆ तीन पुरा पप्पुಡ್ತನ್ बिगा हात बाहेर पडले बीग ओपन केले आम्ही सगळे रिजिस्टर ऑफिसाक गेल्लींती वर्डिकोनगेन आयलींती मळरी तुम्ही बदा हरडीक दलिंतवे होई गौरी माये आम्ही बदा हरडीक दल्लींती आमको दोग जणांक दूर कर नाका ती केदनाय दुड्डू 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 म्हणून बॉमर्तसील नवे आज कसंदल म्हण पळेल नवे तुवे एक हरडीक धरलेले लोटू म्हाका आनीक पण हरडीक करच्याक भायर सरलेले नवे तू हेंच तुगेल प्रीती हाजी लास्ट आनी केद्दांय हांव तुगेल तोंड पळयना तशें न्ही मोणा गुळिंबा मिगेल ना ती सुकारच का म्हण हांव इतलें पुरा केलेलें व्हरतू तुका कसलें दुख्ख दिवं का म्हूण न्ही विचारडा माफी करा माफी करे दोघे हेकडे येते तुम्ही सगळे राजी दल्लींत नवे कसं पळून उल्लोंग येते हावनी घरा वता अमणी राब गो हा रबलरी घरान तो कोण काम करते ती तुम्ही भीतर येताना सेर आणि पर रेडी करता नवे तक्वतच गुंडळना भिवू लागतो तुमगे जोडी भारी छंद अस कोणाले दृष्टी पळणशी असो हा कितापती दंपती तुम्ही कसने कितापती कोरका म्हण आलोचन केलं असलं रे आत्ता सोडती पोलीस माम थंची रबला तुम्ही हंक पराकुडा घालेले कडे तुमगेल पुस्तक अनेक हरडी करचक बाहेर सरलेले हे पूर्ती विषय होत अंगतस तुमगेल केस घाल म्हणाली स की नेने 6 महीने की 1 वर्ष की 2 वर्ष की जैल उठा फिक्स इथे आणि पण हे दुराशे सोडून चांग मनुष्य जीवन कोरिया पुरो आमगेल मान मर्यादा पुरा रीती हराज घालून घेतली अम्मीची हक्क पुरा कारण अम्मीची दल्ले आणि आमगेल सगळा लगे क्षमापण मगुनु आमगेल चढुवल बाळा लोटा मी चंद कोरनाशी म्हणता आणि आमगेले संदेशल कडे चेतती आमगेल मर्यादा तंगेले तरी वच्ची नका वचा
सदनंद्र चंद करणं करिया दहलक माकिया मेरी चांग मनीष दमिया वही गो कावेरी आज सुरवेरी सत्यनारायण रेडी करूया सत्यनारायणाला आमच्या सर्व अपराधाक क्षमापण मागून घेऊया देव आमकां आसून घालेश ना मागीर हांगा सगळं लागी आम्ही क्षमेन निमगोया वचा ಅಯ್ಯಬ್ಬ ಅಂತೂ ಇಂತೂ ಅಂಗಲ್ ಗುಂಡಣ್ಣಲ್ಲನಿ ಗುಳಿ ಮನೆಲ್ ಹೊರಡಿ ದಲ್ಲ तुम्ही कसं तशी पळायचं सती होड मन कोनेक लाईक होती येत पळया आणि हे स्टोरी तुमका कशी दिसलं म्हणून दाय कोण कमेंट सांगतील सी येती ते आणि मस्त जना कामगेल प्रपंच आपण हडाती हा हा कसं माहित तुम्ही होडी की जवण खई म्हणून सगळ्यांक तंगतंगल घरान तो जवण हा लायकोन जवण करती हा तशीच आमगेले गुंडना कनी गोळी म्हणणे का आशीर्वाद करची विसर नका ती